3.3 Stopping by woods on a snowy evening. Chit chat and margin questions. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्टॉपिंग बाय वूड्स ऑन अ स्नोई इव्हिनिंग या कवितेवरील चिटचॅट ॲक्टिव्हिटी आणि मार्जिन क्वेश्चन्सची उत्तरे अतिशय सोप्या पद्धतीने कशी लिहायची ते पाहणार आहोत. तुम्ही तुमची वही व पेन सोबत ठेवा, म्हणजे महत्त्वाची माहिती तुम्हाला लिहून घेता येईल. प्रथम आपण या कवितेवरील चिटचॅट ॲक्टिव्हिटी पाहूया. शेअर धिस चॅट विथ युअर बेंचमेट ऑर क्लासमेट. तुमच्या वर्गमित्रांबरोबर खालील गोष्टीवर चर्चा करा. यातील सर्व प्रश्नांची उत्तरे प्रत्येकाची वेगळी असतील. वेअर डिड यू गो फॉर अ पिकनिक रिसेंटली? तुम्ही सध्या सहलीला कुठे गेला होता? रिसेंटली आय वेंट फॉर अ पिकनिक ॲट जंजिरा फोर्ट. हू ऑल अकम्पेन यू? तुमच्याबरोबर सर्व कोण गेले? माय फॅमिली मेंबर्स अकम्पेन मी. व्हाय डिड यू सिलेक्ट दॅट पिकनिक स्पॉट? तुम्ही सहलीचे तेच ठिकाण का निवडले? इट हॅज हिस्टॉरिकल इम्पॉर्टन्स. इट इज अ व्हेरी ब्युटिफुल प्लेस. क्लाइम्बिंग द फोर्ट इज ऑल्सो अ गुड फिजिकल एक्सरसाइज, सो वी सिलेक्टेड दॅट पिकनिक स्पॉट. व्हॉट गेम्स ऑर फूड ऑर साईट्स डिड यू एन्जॉय देअर? तुम्ही कोणत्या प्रकारचे खेळ किंवा अन्नपदार्थ किंवा प्रेक्षणीय ठिकाणांचा आनंद घेतला? वी एन्जॉयड बोटिंग इन व्हास्ट सी. वी ऑल्सो एन्जॉयड व्हेज नॉन-व्हेज फूड. वी व्हिजिटेड डिफरंट स्पॉट्स ऑन द वे. जंजिरा फोर्ट इज अ माइटी फोर्टिफिकेशन located on an island of the coastal village of मुरुड. पुढील प्रश्न पाहूया. What did you feel when it was time to return home? घरी परतण्याची वेळ झाली तेव्हा तुम्हाला काय वाटले? We did not feel like returning and we decided to visit the fort again. The memories of our pleasant picnic were unforgettable. The picnic is very important in our life to change our routine life. चला पुढील ॲक्टिव्हिटी पाहूया. लुक ॲट द पिक्चर अँड फ्रेम क्वेश्चन्स. चित्र पहा आणि त्यावर आधारित प्रश्न बनवा. प्रथम चित्राचे बारकाईने निरीक्षण करा. आपण WH क्वेश्चन्स कसे तयार करावेत हे व्हिडिओत पाहिले आहे. त्या स्वरूपानुसार आपण प्रश्न तयार करूया. एक प्रश्न दिलेला आहे. Where are the trekkers trekking? राहिलेले 4 प्रश्न आपण तयार करूया. How many trekkers are there? What kind of clothing are the trekkers wearing? What are they carrying in their hands? Which different colors do you see in the picture? Second activity पाहूया. Form group of 4 to 6 students. Every student should close his or her eyes. 4 ते 6 विद्यार्थ्यांचे गट बनवा. प्रत्येकाला डोळे बंद करायला सांगा. As the group leader reads aloud the following lines, the students try to create a picture in his or her mind. प्रत्येक गटप्रमुखाने खालील ओळी मोठ्याने वाचाव्यात. मग विद्यार्थी त्याचे चित्र मनामध्ये तयार करण्याचा प्रयत्न करतील. Later, each one gives a heading for each description. नंतर प्रत्येकजण त्या वर्णनाला शीर्षक देईल. चला ओळी वाचूया. ब्राईट ब्ल्यू स्काय. निळेभोर तेजस्वी असे आकाश. सॉफ्ट व्हाईट क्लाउड्स स्वीपिंग बाय. टायनी स्पेक्स ऑफ बर्ड्स फ्लाइंग हाय. पांढऱ्या शुभ्र ढगावरून उंच उडणारे पक्षी अतिशय लहान टिपक्याप्रमाणे दिसतात. सन प्लेइंग हाईड अँड सीक बिहाइंड द क्लाउड्स. सूर्याचा ढगापाठीमागे चालणारा लपंडाव. आता आपल्याला या ओळीवरून त्याला हेडिंग द्यायचे आहे. काय देता येईल बरे? हेवनली स्काय. यापेक्षा वेगळे हेडिंग देखील तुम्ही देऊ शकतात. चला दुसरं उदाहरण पाहूया. माइल्स ऑफ स्मूथ बॅरन लँड. मैल आणि मैल पसरलेली नापीक जमीन. स्पार्कलिंग सँड स्ट्रेचेड टिल द हॉरिझन इन वेव्ह. क्षितिजापर्यंत पसरलेली
चमकदार वाळू. लाईक फॉर्म्स, थॉर्नी, कॅक्टी, प्रोपिंग हिअर अँड देअर. काटेरी कॅक्टीची विखुरलेली झुडपे. अँड ऑकेशनल क्लस्टर ऑफ पाम्स प्रोव्हाइड अ शॅडी स्पॉट. पाम वृक्षांची घनदाट सावली. अ कार्बन ऑफ कॅमल्स मूव्हिंग इन अ लाईन इन द डिस्टन्स. रांगेत चाललेला उंटांचा तांडा. काय हेडिंग येईल बरं? डेझर्ट अ बॅरन ब्युटी. सच अ फिगरेटिव्ह डिस्क्रिप्शन that creates mental pictures in the mind of the reader or listener is called imagery. अशा प्रकारे अलंकारिक भाषेतील वर्णनामुळे वाचकाच्या किंवा ऐकणाऱ्याच्या मनामध्ये एक चित्र तयार होते, त्याला कल्पनाचित्र म्हणतात. इट इज अ पोएटिक डिव्हाइस दॅट एनहान्सेस द पोएम. हे काव्यात्मक उपकरण आहे. कविता वाढविण्यासाठी म्हणजेच विस्तारासाठी याचा उपयोग होतो. थोडक्यात इमेजरी म्हणजे कवीने भाषा सौंदर्याने रेखाटलेले कल्पनाचित्र होय. तुमच्या पाठ्यपुस्तकातील अ टीनेजर्स प्रेयर ही कविता इमेजरीचे उत्तम उदाहरण आहे. कंपोज इन युअर ग्रुप अ 4 to 6 line पोएम विच कंटाईन्स इमेजरी. तुमच्या गटामध्ये कल्पनाचित्र असलेली 4 ते 6 ओळींची कविता तयार करा. चला आता आपण या कवितेवरील मार्जिन क्वेश्चन्स पाहूया. वेअर हॅज द पोएट स्टॉप. कवी कोठे थांबला? द पोएट हॅज स्टॉप बाय सम वूड्स लोकेटेड नियर अ फ्रोझन लेक. व्हॉट सीझन ऑफ द इयर इज डिस्क्राईब हिअर. येथे वर्षातील कोणत्या ऋतूचे वर्णन केले आहे? विंटर सीझन ऑफ द इयर इज डिस्क्राईब हिअर. व्हॉट टाईम ऑफ द डे इज डिस्क्राईब हिअर. येथे दिवसातील कोणत्या वेळेचे वर्णन केले आहे? इव्हिनिंग टाईम ऑफ द डे इज डिस्क्राईब हिअर. ऑन व्हॉट डेट एव्हरी इयर इज द डार्केस्ट इव्हिनिंग. प्रत्येक वर्षी सर्वात अंधारी संध्याकाळ कोणत्या तारखेला आहे? एव्हरी इयर द डार्केस्ट इव्हिनिंग इज ऑन 22 डिसेंबर. पुढील प्रश्न पाहूया. लिस्ट द साऊंड्स मेन्शन इन द पोएम. कवितेतील विविध आवाजांची यादी करा. द सॉफ्ट साऊंड ऑफ फॉलिंग स्नो. द साऊंड ऑफ द हार्नेस बेल्स ऑफ द पोएट्स हॉर्स. व्हाय डज द ट्रॅव्हलर हॅव टू लिव्ह द लवली वूड्स. प्रवाशाला हे सुंदर उपवन का सोडायचे आहे? द ट्रॅव्हलर हॅज to leave the lovely woods because of the following reasons. 1. He has to cover many miles before he goes to sleep. 2. He promises himself to keep his word. आता तुम्हाला या कवितेवरील चिटचॅट ॲक्टिव्हिटी आणि मार्जिन क्वेश्चन्स अतिशय सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे हे चांगल्या प्रकारे समजले असेल. यातील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर हस्ताक्षरात वहीत लिहून काढा व त्याचे वाचन करा. ओके, तुम्ही सर्वजण आनंदी राहा आणि महत्त्वाचे म्हणजे अभ्यास करत राहा व भरपूर यश मिळवा.